जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता जो आहे तो इंस्टाग्रामवरती एक आयफोनचा जबरदस्त ट्रेंड सुरू आहे, ज्यामध्ये तुम्हाला डेमोमध्ये बघितल्यानंतर समजत असेल अशा प्रकारचा ट्रेंड जो आहे तो सुरू आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण कशाप्रकारे बनवायचा ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मित्रांनो आपण कॅपकट ॲप्लिकेशनवरून बनवणार आहोत. आता कॅपकट ॲप्लिकेशन बऱ्याच लोकांकडे नसेल तर त्यांनी आपल्या टेलिग्रामवरून पिनड मेसेजमधून घेऊ शकता. सोबतच मित्रांनो, ॲप्लिकेशन जे आहे ते आपण ओपन करण्यापूर्वी सुपर VPN ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे मोबाईलमध्ये. सुपर VPN ॲप्लिकेशन ओपन करून त्याला आपण जे आहे ते कनेक्ट करून घ्यायचं आहे. VPN कनेक्ट केल्यानंतर कॅपकट ॲप्लिकेशन आपण ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन आपण आपल्या मोबाईलमध्ये ओपन करून घेतल्याच्या नंतर जस्ट या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. टेम्पलेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. टेम्पलेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळे टेम्पलेट्स बघायला भेटतील. बट या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते वरती सर्च टेम्पलेट नावाचं ऑप्शन भेटेल, ज्यामध्ये तुम्ही iPhone 14 Pro Max हे सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर टेम्पलेट्स ओपन होतील. आता या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे टेम्पलेट्स भेटतील तुम्हाला. बट या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सुरुवातीलाच हा तुम्हाला iPhone 14चा जो आहे तो लुक दिसून जाईल. iPhone 14 Max टेम्पलेटचं नाव आहे. तर त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्यानंतर फोटोजमध्ये जायचं आहे. तुमचा जो पण फोटोज तुम्हाला ॲड करायचा असेल तो फोटोज या ठिकाणी सिलेक्ट करायचा. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी कुठलाही एक फोटोज जो आहे हा ॲड करून घेऊया. फोटोज ॲड केल्यानंतर प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर व्हिडिओ प्ले होईल आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता फोटोज तुमचा कशाप्रकारे दिसत आहे. ओके, फोटो जर तुमचा या टाईपमध्ये डोक्यावरती वगैरे टेक्स्ट दिसत असेल, फोटोवरती क्लिक करायचं, क्रॉप सेक्शनमध्ये जायचं आहे. फोटोला थोडंसं या ठिकाणी अशा प्रकारे क्रॉप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर राईट क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जो आहे तो तुमचा फोटो बरोबर प्रॉपर दिसून जाईल. जस्ट एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट विदाउट वॉटरमार्कवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. तर बेटा पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.